बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. राज्याचे मत्स्य व बंदरे विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांचा वाढदिवस वैभववाडी तालुक्यात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. पाहूयात. पालकमंत्री नितेश राणे यांचा आज वाढदिवस होता. त्यांचा वाढदिवस वैभववाडीत विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. हा वाढदिवस पंचायत समिती सभापती सिद्धेशराव राणे यांनी सेवा सप्ताह म्हणून साजरा केला. मागील 6 दिवसात विविध उपक्रम घेण्यात आले. आज दिव्यांग विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यांच्यासोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. नगराध्यक्षा श्रद्धा राव राणे यांनी शहरातील प्राथमिक शाळांमध्ये मुलांना वह्या वाटप व खवचे वाटप केलं. तसंच वृक्षारोपण केलं. लोरे नंबर 2 येथे विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आलं. या दिनाचं औचित्य साधून पंचायत समिती सदस्य देवानंद पालांडे यांनी आपल्या मतदारसंघात 6 विंधन विहिरी मारल्या. तसंच मतदारसंघातील सर्व शाळांमध्ये वह्यांचं वाटप केलं. जिल्हा परिषद सदस्य प्रमोद रावराणे यांनी उंबर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. तालुक्यात मंत्री राणेंचा वाढदिवस भरगच्च उपक्रम राबवून साजरा करण्यात आला.